नमस्कार मंडळी, मी मागे तुमका सांगलेलं आहे म्हारायची रेसिपी करूया। तर वेंगुर्ल्याच्या मानसेश्वर फुलाच्या अलीकडे माशेवाल्या बसतात, त्यांच्याकडे माका गावले म्हार ते मी घेऊन इलय। तर त्याचा करूया आता झणझणीत असा तिकला। चला तर वेंगुर्ल्याच्या बस स्टँडकडे साईबाबांचा मंदिर असा, तर त्या साईबाबांच्या मंदिरात मी गेलोय, साईबाबांका नमस्कार केलोय आणि सगळ्यांका सुखी राख, सगळ्यांचा कल्याण कर असं सांगलोय। थंयसर गेला का मन प्रसन्न वाटता, थंयसून उठान येईसारख्या वाटना ना। आमका सवय असा साईबाबांका जाऊची, तर जरा बरा वाटला। तर साईबाबांच्या मंदिरासून पुढे गेला का एक गावता ती मोठी अशी खाडी, आणि त्या खाडीक लागान मानसेश्वरचा असा मंदिर। तर ह्या असा वेंगुर्ल्याच्या मानसेश्वर मंदिराचा प्रवेशद्वार। तर ह्या असा मानसेश्वराचा मंदिर, आणि ह्या मंदिरात इला का मन प्रसन्न होता। तर या मंदिराकडे इलात का तुमका दिसतात ते पहिले झेंडे, अगदी भगवे फडकताना झेंडे दिसतात आणि काठीये भरपूर दिसतात। तर ह्या देवाची अशी एक ख्याती असा, तर ह्या देवाक नवस बोललो जाता। तुमच्या मनात जर काही संकट इला किंवा तुमची कसली इच्छा पूर्ण होची असली तर हय देवाक नवस बोलायचो। तर हय मानसेश्वराच्या मंदिराच्या पुढे बाजार भरता, हे सगळे भाजीवाले व्यापारी जे असतात ते हय काय काय घेऊन येतात, कांदे बटाटे भाजी सगळे तुमका, सुंगट बिंगट सुके मासे नारळ असा सगळा तुमका होया होया ह्या बाजारात मिळता। तर मी आज इल्लय खास करून म्हारय घेऊ। हैसर मासेवाले सगळी बसतात, मोठा जा मार्केट असा, मच्छी मार्केट ता असा बाजारात, आणि ह्या डेपोक लागान हैसर मासेवाल्या बसतात। त्यांचा एक म्हणजे मासे मार्केटच झालेला असा, बांधलेला नाही असा। तर ह्या हैसर खूप म्हारय असत, ते मी म्हारय घेतलंय। म्हारय माका बरे गावले, आणि हय बरे बरे मासे होते, खाडीचे मासे होते, समुद्राचे मासे होते, सुके मासे होते, आणि तुम्ही हय जर इलात तर तुमका सगळ्या प्रकारचे मासे गावतले। नमस्कार मंडळी, मी तुमका मागे सांगलेलं आहे मी एक दिवशी म्हारई घेऊन येतोय आणि त्या म्हारईचा कालवण करून दाखवतोय। तर मी गेलेले वेंगुर्ल्याच्या बाजारात, माका दिसले हे म्हारई। म्हारई म्हणजे काय तर नाव या विचित्र असं जरा। म्हारई म्हणजे हे एक प्रकारचं खुबो असता, खुब्याची जाती खूप असतात, त्याच्यात ह्या मोठ्या खुब्याक म्हणतात म्हारई। तर हे असे शेवळात असतात, खडकात काहीतरी असतं, ते त्यांना शेवळ लागलेलं असतं, हिरवट असतं ते बघा। हे स्वच्छ धुवून ना उकडून घेऊ। तरी माका म्हारई आज गावलेत आणि ते मटणापेक्षा सुंदर जातात। तर ह्याचा आज काहीतरी सुक्या झणझणीत असा करूया। चला तर हे बघा, मी स्वच्छ मी असे धुवून घेतलंय। ह्याच्यात रेती नसता, आता रेती बिती नसता, पण हे जरा धुवते लागतात स्वच्छ, कारण थोडासा ह्याचा पाणी घ्यायचं लागता। मी आता चुलीत आग करून घेतलं, आणि या कुंडला मी चुली ठेवते, त्याच्यात घातलंय मी पाणी, आणि या पाणी गरम झाला का हे म्हारई असत ना, म्हारई म्हणजे खुबे, ते मी या पाण्यात उकडत घालतले, म्हणजे ते उकडा होय, म्हणजे याची तोंडा होते पूर्ण उघडा होय, आणि याच्यातला मासा टापणाक काढू घ्या, म्हणजे माशीत म्हणतो आम्ही एका, म्हणजे ह्याच्यातला मास। तर हे म्हारई असतं ना, तर ह्याच्यापेक्षा मोठे मोठे असतात असे बरे चपक्यासारखे, पण यावेळी आणि यावर्षी पाऊस कमी असतो त्यामुळे असे लहान लहान असत, ही मोठी असाई आणि हे जरा लहान लहान असत हे बघा। पण ह्याच्यात मासा जा असताना ना आता बरा असताना। हे आता पाणी थोडा गरम झाला, हे मी खुबे म्हणजे हे म्हारई असत ते उकडत घालते। आता हे उकडत घातलं, हे उकडापर्यंत याच्यावर झाकण ठेवूया आणि बरी आग पेटवूया। उकडले तर त्याच्यानंतर माष्टा काढताना तुमका दाखवते। मी हे खुबे उकडत ठेवलेलं आहे, तर आता ते उकडले का बघूया। हे बघा मस्त पैकी असे हे खुबे उघडले, म्हणजे हे असे उघडा होईल।
गरम असं हे बघा अशी उकडा होईल आणि तोंडा बरी उघडा होईल. मी आता हे उतरून घेतो आणि ह्याच्यातला पाणी गाळून घेते. मग आम्ही काढूया माष्टा. आता या खुब्यांचे माष्टा मी काढून घेते. बघा ह्याच्यातला आता पडला खाली. हे काढूची सुद्धा जास्त गरज लागणार नाही. असे हलवले ना का पडतात. जास्तीत माष्टा ना त्याच्यात पडलेली होत. हे मारे असत ना ते आता सो सीझन असा. खायच्या सीझनात हे गावणार नाही. आताशे गावतात आणि आम्ही रोज कसे मासे मटण चिकन काहीतरी खायत असतो. एक दिवस असा वेगळा काहीतरी. दिसत होते कितके खूप दिसत होते. असे पांढरे असतात बघा. पांढरे शुभ्र मस्त. हे बघा आता हे मारई म्हणजे खूप आहे. आता किती होते बघा. टोपलीवर त्याची साला झाली आणि हे मुठभर असे त्याच्यातली माष्टा झाली. जरी मुठभर आणली ना तरी यांका चव भारी असता मटणापेक्षा. तर ह्याच्यात मी बिना सोललेलो बटाटो घालतले कापून. सोलून बटाटो घालू जाय ना. मी कधी सोलून बटाटो घालणे ना. कापून म्हणजे साला सकट घालतोय. त्या बटाट्यातला काय त्या सालातला जीवनसत्व असतात आपणाक मिळतं आणि तो चवी जरा जास्त बरं लागता. म्हणजे साला सकट बटाटो आणि साल काढलेलो जरा चवी वेगळं लागता. तर हे आता करून घेऊया बघूया. हे बघा हराईचे खुबे. तर त्याच्यातले माष्टा काढून घेतले उकडून. त्याच्यात एक मोठं बटाटो साला सकट कुंडला ठेवलंय मी चुलीवर आणि ह्या वाटप करून घेतलं. ह्या वाटपात कांदो खोबरा आला लसूण आणि कोथिंबीरचे देठ असा मी भाजून घेऊन ह्या वाटून घेतलंय. तर सोलाही लागतात 2 आंबटपणासाठी. ह्या मीठ असा कोथिंबीर टोमॅटो आणि कांदो आणि त्याच्यात माझं मालवणी मसालो आणि हळद इतक्यात मी घालतले. तेल घालतले पाणी घालतले आणि पाणी मी गरम करून घेतलं. तर मी आता फोडणीत घालते. मी आता फोडणीत तेल घालते. चुलीवरचा आणि ह्या मातीच्या भांड्यात केलेला इतक्या अप्रतिम लागताना तुम्ही मुद्दाम करून बघा. मी खोटा सांगते तर आणि खाऊन बघा. मी आता फोडणीत टाकते कांदो. प्रत्येक गोष्टीत आला लसूण पेस्ट माका करणार ना. कारण चिकन मटन किंवा अजून काहीतरी वेगळ्या ह्याच्यात ती बरी लागतात. प्रत्येक गोष्टीत आला लसूण पेस्ट घातली तर ती खराब लागतं असं माका तर वाटतं. म्हणून मी वाटपात घालते. म्हणजे काही ज्या करतोय ना त्या मी वाटपात घालते. कांदो आता भाजलो त्याच्यात टाकते मी टोमॅटो. आमरूस पानाचा असताना आता थोडा म्हणजे खुऱ्याच्या ह्याच्यात होया म्हणून मी टोमॅटो टाकायचे. थोडा मी टाकतले. त्याच्यात टाकते हळद आणि हे माझं मालवणी मसाला. माका जितक्या तिखट होया तितको मी टाकून घेतलाय. जो मसाला जळाव द्यायचो ना याच्यातच मी माष्टा घालून घेते. मसाला कधी जळता हवा नाही. मग तो परवटपणा आहे त्याच्यात. ह्याच्यात मी बटाटा टाकून घेते. ह्याच्यात बटाटा घातलेलो ना बटाट्यात चव येतात. त्या माष्टाची चव बटाट्या घेता आणि बटाट्याची चव या माष्टांका येतात. नुसती इतकी का कसला म्हणून ना आणि खातो. खुबे कालवा अजून कसली माष्टा त्याच्यात बटाटीच बरी लागतात. बटाटे घालून व्यवस्थित मस्त जातात झणझणीत असा. नुसता केला तर इतक्याचा म्हणजे ज्याका आवडणार नाही ती नुसता करतो त्यांची आवड असता. पण त्याच्यात बटाटी घालायची. अगदी थोडी का असना थोडी झाली तरी घालायची बटाटी. बटाट्यान बरी चव बरी येता.
हे बघा, हे आता तेल घरात घेतलं आहे का. आधी मसाले ना परतण्यापेक्षा त्याच्यात घालायचा आणि नंतर त्याला तेल सुटत द्यायचा, काय ते मसाले जळणार नाही. तर मसाले जळले ना काय त्या कसल्याच म्हणजे आमटे किंवा चटणी कडवटपणा येतात. मी आता याच्यात या पाणी घालून घेतलंय कारण बटाटी शिजवूया. अजून थोडंसं मी पाणी घालतलंय, मी खूप पाणी घालूक नाही. मी आता मीठ घालतोय, म्हणजे जितक्या माका खार ओळणी होया तसा मी मीठ घालतलंय. आणि सोला मी नंतर घालतलंय. एका जास्त मीठ घालायचं नाही कारण याच्यात खारटपणा असता. तिसरे म्हणा, कालवा म्हणा किंवा हे मारे म्हणा, त्याला मीठ कमी घालायचा. चला तर मी शिजला काय बघतो. वा वा वा, मस्त वास सुटलं. बटाटी बघतोय उकळली काय. बटाटी मस्त शिजली. त्याच्यात मी आता सॉल्ट टाकतोय. सॉल्ट मी आधी टाकत नाही, टोमॅटो मी टाकलं. बघा, लहानची 2-3 सोला असेल, जास्त आंबट करता कामा नये. आता जरा ह्या सोल लागाने 5 मिनिटं जाऊन म्हणून वाटप घालते. चला तर आता बघूया वाटप घालूया. मी त्याच्या आधी वाटप घालच्या आधी मी थोडी ह्याच्यात कोथिंबीर टाकते. मी अशीच कोथिंबीर टाकतोय. अशी कोथिंबीर टाकली ना का चववर येतात. आता ह्याच्यात वाटप घालूया. तर ह्या असा वाटा हे जास्त पातळ करूच आहे ना, जास्त सुक्या करूच आहे ना. थपथपीत असा मी करतोय. या जास्त पातळायचा जाऊचा नाही, सुक्या आणि असा थपथपीत बरं जाता. ह्याच्याबरोबर भात खाऊ पण मिळतात, चपाती भाकरी खाऊ मिळतात. तर या शिजला मी उतरून घेतो. मस्तपैकी मारायचा तिकला आणि सुंदर वास येता. खरोखर मस्तच वास येता आणि सुंदरच झाला. चवी काय बरा लागताना. याच्यावर आता मी कोथिंबीर टाकून घेते. ह्या भाताबरोबर किंवा चपातीबरोबर भाकरीबरोबर खाऊ बरा वाटतं. तर म्हणजे मारायचा असा मस्तपैकी मारायच्या खुब्यांचा म्हणजे माठा काढून मस्तपैकी सुक्या केलं तर तुम्ही पण खाऊन घ्या. मी आता जेवतो ना. मस्त एक नंबर भारीच झाला. तर तुम्ही पण असे काहीतरी गावले तुमका बाजारात गावतात, म्हणजे वेंगुर्ल्या गावतात, मालवणा गावतात, शिरोड्या कुडाच्या बाजारात सोयशे मिळणार नाही मारळ. तर तुम्ही घेऊन या असे मारळ, नाश्ता काढा आणि असा मटणासारख्या सुक्या करा, खावा आणि मला कमेंट करून सांगा. आणि हो माझे व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.